CD100SS बाईकचा आपण कार्बोरेटर काढलेला आहे. अक्षत होती कारण यामध्ये कचरा अडकला असल्या कारणाने बाईक ही जास्त त्रास देत होती. त्यामुळे आता आपण कार्बोरेटर पूर्ण सगळं खोलणार आहे. कारण खोलून आता साफ करणार आहे आपण. पहिल्यांदा आपण खोलून घेऊया, कारण आता तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये आता पूर्ण गंज तुम्हाला दिसत आहे. टाकीमध्ये गंज जो आहे पूर्णपणे उतरलेला आहे. एकदा खोलून घेऊया आपण आता. नक्की पूर्ण गंजाचं जे पाणी आहे लाल लाल सगळं तुम्हाला दिसत आहे. पूर्ण लाल झालंय. हा जो गंज जो आहे तुम्ही बघू शकता, पूर्ण गंज त्या जिथे पेट्रोल साठवते त्यामध्ये सगळा पूर्ण गंज आलेला आहे. त्यामुळे गाडी जी होती ती आकसत होती आणि पुढे पेट्रोल जे होतं ते पासच होत नव्हतं. त्यामुळे आता हा गंज जो आहे आपण सगळा क्लीन करायचा आहे. एकदा क्लीन करून घेऊया. आता यामध्ये सुद्धा पूर्ण जो गंज आहे पूर्ण अडकलेला आहे. एकदा आता आपण सगळा पहिला ड्राय येणं आपण पहिला साफ करूया. हा गंज तुम्ही पाहू शकता. हा गंज एकदम सगळा काढून घेतला आहे आपण. आता गंज सगळं आता आपण एकदा पेट्रोलने एकदा स्वच्छ करून घेऊया. जर तुम्ही बघू शकता तर आता आपण पेट्रोलने पूर्णपणे स्वच्छ केलेलं आहे. कार्बोरेटर पूर्ण सगळं क्लीन केलेलं आहे. आधीमध्ये सगळा अडकलेला गंज सगळं आपण काढलेला आहे. तर महागा एकदम लाल दिसत होतं, तर आता आपण पूर्ण चकाचक आणि टकाटक केलेलं आहे. कार्बोरेटर आपण एकदा पूर्णपणे चेक केला आहे सगळं कार्बोरेटर. आता आपण जोडून घेतलेलं आहे कार्बोरेटर सगळा. हा एकदा चेक केला आहे की काय राहील तर नाही का, सगळं चेक केलेलं आहे वरून सगळं आपण. आता हा कार्बोरेटर, तर कार्बोरेटर हा आता आपण पहिल्यांदा जोडायला घेऊया. जसा काढला होता त्याच पद्धतीने आता जोडायचा आहे कार्बोरेटर. आता पहिल्यांदा आता आपण कार्बोरेटर जोडताना एकदा आपण जे मटेरियल जे काढलं होतं ते एकदा आपण स्वच्छ करून घेऊया कपड्याने. जे एकदा बसतंय जे काढलेलं मटेरियल जे आहे ते एकदा चेक करून घ्यायचं की जेणेकरून जसं होतं अगोदर तसंच बसवायचं आहे आता आपल्याला. आता आपण पहिल्यांदा SS बाईकचे आपण ॲक्सिलेटर जी केबल आहे ती पहिल्यांदा आपण बसवून घेऊया, टाईट करूया. कारण आता बसलेलं आहे. आता आपण आता जे कार्बोरेटर आहे आता आपण पूर्णपणे जसा होता तसा बसवून घेऊया सगळं. आता आपण बसलेला आहे हा कार्बोरेटर. एकदा हलवून ज्याच्यामध्ये पाईपमध्ये ते फिटिंग करून घेऊया एकदा, की जेणेकरून कुठल्याही वायरीला डॅमेज होणार नाही अशा प्रकारे आपण घ्यायचं आहे. जी नटं काढली ती नटं ज्या